साध्या पद्धतीनं सोप्या पद्धतीनं मटक्यामध्ये चिकनची भाजी करणार आहोत। तुम्ही पाहू शकता चिकन खूप छान अशी तळी आलेली आहे भाजीला आणि खायलाही तितकंच छान लागतंय आणि शिजणं देखील छान आहे। तुम्ही पाहू शकता चिकनचा पीस दाखवतोय मी तुम्हाला किती छान शिजला गेलेला आहे। तरी ते पाहू शकता चिकन खूप छान शिजलं गेलेलं आहे आणि जो आपण मटक्यात केलेले आहे त्यामुळे त्याला त्याचा खूप छान असा फ्लेवर आलेला आहे, खूप छान झालेला आहे। तर अशा पद्धतीनं चिकन नक्की ट्राय करा। कसं झालंय कमेंट बॉक्स मध्ये कमेंट द्यायला विसरू नका। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। साधारण अर्धा किलो चिकन आहे हे माझं, त्याच्यासाठी मी 2 चमचे मीठ घालतीये मॅरिनेशनसाठी आणि 1 टेबलस्पून इतकी हळद घालतीये आणि हे छान असं मिक्स करून ठेवायचं मॅरिनेशनसाठी। आता हे छान असं मुरून द्यायचंय तर आपण बाकीची तयारी करणार आहोत वाटणाची। तर आता इथे वाटण्यासाठी मी पांढरे तीळ, कांदा भाजून घेतलाय, खोबरं, लसूण, आलं आणि टोमॅटो हे सगळं छान असं भाजून घेतलेलं आहे मी तेलामध्ये। थोडीशी कोथिंबीर आता हे छान असं बारीक करून घेणार आहे मी मिक्सरमध्ये। आता इथे आपलं छान असं वाटण तयार आहे आणि दुसरीकडे फुटाणे छान असे बारीक करून घेतलेले आहेत, त्याचं पीठ घेतलंय। ह्या मटक्यात करणार आहोत चिकनची भाजी। तर आपण तेल घालूया, 1/5 चमचे तेल घालायचे। तेल छान असं गरम झालेलं आहे आणि आता 2-3 तमालपत्राची पानं घालायची त्यामध्ये आणि चिरलेला कांदा घालायचा आहे। 1-2 ते 3 कांदे घेतलेले आहेत मी आणि हे छान असं परतून घ्यायचे। आपला कांदा लवकर परतावा म्हणून थोडस मीठ घालणार आहे। कांद्याला छान असा ब्राऊन कलर आलेला आहे। आता आपण यामध्ये जे वाटण करून घेतलंय ते घालायचे। आणि आता 2 ते 3 टेबलस्पून इतकं दही घ्यायचंय ते घालायचंय। दही तुम्ही मॅरिनेशनच्या वेळेस देखील वापरू शकता पण मी डायरेक्ट भाजीमध्येच घातलेलं आहे। हे छान असं परतून घ्यायचंय तेल सुटेपर्यंत। अंदाजानुसार मीठ वापरायचंय म्हणजे लवकर परतलं जाईल आपली ग्रेव्ही। आता ह्या वाटण्यातच आपण चवीनुसार लाल तिखट घालायचंय म्हणजे आपला जो घरचा रेग्युलर मसाला असतो तो। मी ते 1.5 चमचा इतका मसाला घालणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाला घालू शकता। आणि चिकन मसाला एव्हरेस्टचा सुहानाचा जो आवडेल तो साधारण 1 टेबलस्पून इतका घातलेला आहे। छान असं मिक्स करून घ्यायचंय। आता आपण जे फुटाणे बारीक करून घेतलेले होते त्यामध्ये थोडस पाणी घालायचंय आणि थोडी अशी पेस्ट करून घ्यायची त्याची आणि ती देखील ह्या मसाल्यामध्ये छान अशी परतून घ्यायची। तरी ते छान असा आपला मसाला परतला गेलेला आहे, तेल सुटलेलं आहे तुम्ही पाहू शकता। आणि आता यामध्ये आपण हे जे मॅरिनेशन साठी चिकन ठेवलं होतं ते घालायचंय। मिक्स करून घ्यायचंय छान असं। आणि आता असंच झाकण ठेवून 5 ते 10 मिनिट छान असं परतून घ्यायचंय हे चिकन। दहा मिनिट झालेले आहेत, पाहूया आपण चिकन छान असं परतलं।
गरम पाणी होतं आहे सय्यामध्ये आपण तर तुम्हाला किती भाजी हवी आहे त्या अंदाजे तुम्ही पाणी घालू शकता हाय फ्लेमवर एक उकळी येऊ द्यायची आहे आणि मग गॅस कमी करून किंवा मीडियम गॅस ठेवून छान अशी भाजी तयार होऊ द्यायची थोडीशी कोथिंबीर घालते बारीकशी इथे पाहू शकता छान अशी तरी आलेली आहे आणि भाजीला उकळी देखील आलेली आहे आता मी गॅसची फ्लेम मीडियम करणार आहे आणि झाकण ठेवून एक 20 ते 25 मिनिट चिकन छान असं शिजू देणार आहे तर इथे 20 ते 25 मिनिट झालेले आहेत आपण पाहू शकता चेक करूया की आपलं चिकन शिजलेलं आहे का आणि तरी वगैरे किती छान आली आहे तुम्ही पाहू शकता तर आता इथे आपण मस्त पैकी चिकन सर्व करणार आहोत गरमागरम चिकन तरी देखील खूप छान आलेली आहे पाहू शकता पीस देखील छान शिजले गेलेले आहेत तर आता आपलं चिकन तयार आहे खाण्यासाठी तर अशा पद्धतीनं चिकन तुम्ही नक्की ट्राय करा कसं झालंय मला कमेंट बॉक्स मध्ये कमेंट द्यायला विसरू नका पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह तर खात राहा खुश राहा बाय